नमस्कार. IPLचा रणसंग्राम या कार्यक्रमात मी निलेश आणि सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस. आपण बघत असतो आठवड्याच्या पहिल्या दिवशी पॉईंट्स टेबल. तर जरा जाऊयात गुणतक्त्याकडे, बघूया कोण कुठे आहे. जवळपास 21 मॅचेस आत्तापर्यंत पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे साधारण अंदाज येतोय की कुठची टीम कशी आहे, कोण कसं खेळतंय, कोणाची स्ट्रेंथ काय आहे, कोणाचे वीक पॉईंट्स काय आहेत. तर नजर टाकूया पॉईंट्स टेबलकडे. सर्वात प्रथम पॉईंट्स टेबलवरती अगदी वरती विराजमान झालेलं आहे आरामात अशी टीम आहे RR राजस्थान रॉयल्स. 6 पॉईंट्स घेतलेले आहेत त्यांनी आणि रन रेट देखील त्यांचा खूप चांगला आहे. आपण बघितलंय IPL मध्ये रन रेटचा कधी काही फरक पडत नाही, काही विशेष काम करत नाही रन रेट, कारण हे लोक पॉईंट्स जेवढे जमा करतात त्यामुळे त्याचं काही गरज नसते. 2 नंबरवरती म्हणजे 6 पॉईंट्सवरती परत त्यांच्याबरोबर आहे ती KKR. ही पण एक चांगली टीम आहे, नवीन बांधणी झालेली टीम आहे, पण यावर्षी चांगलं करतेय. 3ऱ्या नंबरवरती आहे गुजरात टायटन्स. याच वर्षी पदार्पण करतायत, पण तेवढ्याच पहिल्याच वर्षी त्यांनी 3 नंबरवरती ओडी मारलेली आहे. 6 पॉईंट्स आहेत, फक्त 3रा नंबर त्यांना आहे कारण रन रेटच्या मुळे आहे, त्यामुळे 3ऱ्या नंबरवरती ते आलेत. त्यांच्याच बरोबर तिथे अजून 6 पॉईंट्स घेऊन बसलेत ते RCB. ही सुद्धा टीम चांगली खेळते यावर्षी. बरोबर अजून एक टीम त्यांच्या आहे 6 पॉईंट्सला, ती आहे आणखीन एक नवीन टीम लखनौ सुपर जायंट्स. पहिल्याच वर्ष आहे त्यांचं, तरी पण 6 पॉईंट्स आतापर्यंत त्यांनी जमा केलेले आहेत. यानंतर आता येऊया 4 पॉईंट्सवरती असलेल्या टीमकडे. 4 पॉईंट्स ज्या टीमची आहेत तिथे आहे नंबर 6 नंबरवरती आलेली आहे ती दिल्ली कॅपिटल्सची टीम. चांगली टीम आहे, पण थोडीशी गडबड कुठेतरी त्यांनी केले. 4 मॅचेस खेळले, 2 जिंकले, 2 हरले, त्यामुळे 4 पॉईंट्स आहेत. त्यांच्याबरोबर अजून 4 पॉईंट्स ज्यांनी जमवले ती आहे पंजाबची टीम. ते देखील 4 पॉईंट्सवरती आहेत. 2 पॉईंट्सवरती यावर्षी फक्त आत्तापर्यंत एकच टीम आहे, ती आहे म्हणजे SRH हैदराबाद. त्यांनी आपलं खातं उघडलेलं आहे, त्यामुळे 2 पॉईंट्स त्यांना मिळालेले आहेत. आणि 0 पॉईंट्सवरती आहे तो मोठा धक्का. 5 वेळा IPL जिंकलेली, 4 वेळा IPL जिंकलेली अशा 2 टीम आहेत. त्यांनी अजून आपलं खातं देखील उघडलेलं नाहीये. 0 पॉईंट्सवरती आहेत ते मुंबई इंडियन्स आणि CSK चेन्नई सुपर किंग्स. शॉकिंग इज इट? खूपच शॉकिंग आहे, म्हणजे थोडंसं खरं वाटायला वेळ लागतो, इतकं शॉकिंग आहे ते. अगदी खरं आहे, खरं वाटायला वेळ लागतो, पण खरं आहे, ही परिस्थिती आहे, ॲक्सेप्ट केली पाहिजे. दोघंही तळात आहेत. तर सोनिया येऊयात आजच्या मॅचकडे. आजच्या मॅचकडे यायच्या अगोदर आपल्या सेगमेंटकडे जाऊयात. गेस द बॅट्समन. खूप छान छान रिस्पॉन्सेस तुम्ही आम्हाला देतायत. आता आम्ही थोडंसं डिफिकल्ट करतोय, स्टान्स दाखवणार आहोत काही लोकांचे. आता इतकं आपण फटके देखील बघितले, पण आज आपण बघणार आहोत तो एका प्लेअरचा स्टान्स. तर ओळखा तो कोण प्लेयर आहे. तुम्हाला खरं लक्षात यायला हरकत नाही आहे, पण बघूयात कोणता आजचा बॅट्समन आहे तो. तुम्ही आत्ताच बघितला हा स्टान्स, तुम्हाला खरं ओळखणं सोपं जाणार आहे, कारण अशा प्रकारचा हा त्या काळचा पहिलाच प्लेअर असेल मला वाटतं, आणि एकमेव असेल. आता आलाय त्याच्या जोडीला अजून एक आलाय. तो मी आता बोलत नाही, कारण नंतर आपण तो दाखवणार आहोत. त्यामुळे आता असे 2 जण आहेत बरं का, एकमेकाला ठसन देणार आहे. बघूयात त्याच्यापैकी तुम्ही कोण ओळखताय. हा बॅट्समन तुम्ही बरोबर ओळखताय का, आम्हाला जरूर कळवा. येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे मॅच नंबर 21. ती आहे SRH वर्सेस GT गुजरात आणि हैदराबाद. काय सांगशील कॅप्टन बद्दल? आज माझी टीम आहे SRH, कारण मेन त्याचा फोकस आहे केन विलियमसन. का 2 पॉईंट घेतलेत म्हणून? 2 पॉईंट घेतलेत म्हणण्यापेक्षा तो ज्या पद्धतीने कॅप्टन्सी करतो ती अतिशय छान असते. म्हणजे इतका शांत स्वभावाचा, कितीही तुम्ही मॅचमध्ये काही सिच्युएशन येऊ देत, तो शांतपणे डिसिजन घेऊ शकतो आणि घेत आहे. सो केन विलियमसन आहे आज माझा कॅप्टन. वा, सुपर. थंड डोक्याचा केन विलियमसन आहे, पण T20 क्रिकेट आहे, तिथे ॲग्रेशन पाहिजे, ते कुठेतरी कमी आहे. त्यामुळे कदाचित अजून तळातनं 3री टीम ती आहे म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, बघूया दुसरा कॅप्टन कोण आहे. ब्लॅक व्हाईट आहेत 2 जण. एक जण एवढा शांत, तर एक जण एकदम उत्स्फूर्त असा, अगदी सगळं मनापासनं करणारा. कॅमेरावरती म्हणा किंवा ग्राउंडवरती म्हणा, सगळ्यांना सगळ्या गोष्टी एक्सप्रेशन्स दाखवणारा
दाखवणारा. खरं बघायला गेलं तर कॅप्टन म्हणून तो खूप काही करतोय, नवीन बॉलसुद्धा टाकतोय. त्यामुळे अगोदर खूप चर्चा झाली होती याच्याबद्दल की त्यांनी इथे त्याची अवेलेबिलिटी दिली होती, तो रणजी ट्रॉफी खेळत नव्हता, तो ही मॅच खेळत नव्हता. पण ते का आता कळतंय, कारण 6 पॉईंट्स घेऊन ही वरती विसावलेली टीम आहे, खूप छान परफॉर्मन्स करते आणि त्यांनी टीम चांगली जोडली आहे असं मी म्हणेन. पहिल्यांदाच कॅप्टनशिप करतोय तो एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती, पण त्याचा पुरेपूर फायदा घेतोय. त्यामुळे असे दोन विरुद्ध कर्णधार आज एकमेकासमोर असणार आहेत. तर येऊयात आता आजच्या ग्राउंडकडे, आजच्या मैदानाकडे. DY पाटीलवरती नवी मुंबईत ही मॅच खेळणार आहेत. काय सांगशील ग्राउंड आणि विकेटबद्दल? मला असं वाटतं इकडेही भरपूर रन स्कोअर केल्या जात आहेत आणि इकडे आधीच्या मॅचेस बघितले तरी सुद्धा रन्स आहेत. सो पुन्हा एकदा आपल्याला रन्सची मेजवानी असं मला वाटतंय. मिक्स आहे काहीतरी फिलिंग्स. इकडे 123 पण झाला आहे, इकडे 190 पण झाला आहे. त्यामुळे प्रिडिक्शन करणं खूप अवघड आहे. कदाचित त्याच्या विकेटच्या पिचची जी स्टाईल आहे त्याच्यामुळे कदाचित थोडं लेटर ऑन सेकंड इनिंग्समध्ये स्लो होतं, त्याच्यामुळे हे असेल की कमी पण रन्स मिळत आहेत बघायला आणि जास्ती रन. म्हणजे तुम्ही स्पिनरला कसं खेळता कदाचित ह्याच्यावर पण थोडंसं अवलंबून असेल. येऊया टॉसकडे. खूप महत्त्वाचा विषय. टॉस जिंकल्यानंतर तू कॅप्टनला काय सजेस्ट करशील? मला असं वाटतं नक्कीच बॉलिंग. कारण मी म्हटलं तसं की जरी ड्यूचं केमिकल आपण ड्यू फॅक्टरसाठी ते बघितलं, ते वापरत आहेत, पण मला असं वाटतं बॉलिंग करणं पहिलं चांगलं आहे या विकेट्सवर. अगदी खरं आहे, बॉलिंग करणं चांगलं आहे विकेटवरती, कारण नंतर बॅटिंग तुम्ही आरामात करू शकता. बॉल थोडासा ओला हा होणारच आहे, कारण तुम्हाला माहिती आहे एप्रिल मेचे महिने आहेत, मुंबईमध्ये किती मॉइश्चर असतं संध्याकाळचं, त्यामुळे तेच जास्त योग्य राहील. त्यामुळे विन द टॉस, विन द मॅच, बॉल फर्स्ट मे बी अँड बॉल फर्स्ट. खरंच हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. येऊयात आता प्लेइंग 11कडे. आता येऊया टीम प्रेडिक्शनकडे. साधारण 11 लोक आज जी काय खेळणार आहेत संघात ती काय असतील? सुरुवात करूया हैदराबादपासून. मला असं वाटतं ओपनिंग अभिषेक शर्मा आणि केन विलियमसन अतिशय चांगले सेट झालेत आणि त्यांना सूर गवसला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. राहुल त्रिपाठी तो काय अफाट फॉर्ममध्ये आहे, म्हणजे प्रत्येक मॅचमध्ये येतो, रन्स करतो, त्याचा स्ट्राईक रेट तो मेंटेन करतोय, त्यामुळे तो नक्की तिथे फॉर शुअर 3 नंबरला चिकटलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मार्करांबद्दल बोलायला गेलं तर नक्कीच मला असं वाटतं की त्यांनी अजून थोडे रन्स करायला पाहिजे आहेत, म्हणजे थोडं कॉन्ट्रीब्युशन त्याचं अजून जास्ती झालं पाहिजे. वेस्ट इंडिजचा कीपर निकोलस पुरन चांगला करतोय, नाही असं नाही, स्टार्ट्स पण मिळत आहेत, पण त्याच्याबद्दल जे बोललं जाते ते अजून आपल्याला बघायला मिळत नाही. जे लांब मारणं एक्सपेक्टेड आहे त्याच्याकडनं ते अजून बघायला मिळालं नाही आहे. त्यांनी एक नवीन नाव टाकलेलं लास्ट टाइम मॅचमध्ये, शशांक सिंग. त्याला जास्ती करायला काही फारसं मिळालेलं नाहीये, पण आज कदाचित मिळू शकतं. बॅट्समन आहे तो, नवीन नाव होतं, बॅट्समन आलाय, कुठनं आलाय, खेळला काहीच म्हणजे त्याचं हिस्ट्री माहिती नाही, पण त्याने एक हैदराबाद स्पेशल येते, नवीन अचानक सरप्राईज पॅकेज आपल्याला दिलं आहे. वॉशिंग्टन सुंदर त्यांच्यासाठी मिळालेला एक परफेक्ट ऑलराऊंडर आहे असं म्हणेल. त्याला तुम्ही पॉवर प्लेमध्ये बॉलिंग देऊ शकता, तो बॅटिंग सुंदर करतो, आपण ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये बघितलंय. त्याच्यामुळे तो एक परफेक्ट ऑलराऊंडर आणि इम्पॉर्टंट प्लेयर असेल त्यांच्या प्लेइंग 11मध्ये मला असं वाटतं. भुवनेश्वर कुमार म्हणजे आपण खूप कमी बोललेलं बरं आहे, कारण हा असा प्लेयर आहे जो पॉवर प्ले लास्ट 5 ओव्हर कुठंही बॉलिंग टाकू शकतो आणि तेवढ्याच कपॅसिटीने रन कर्टेल करू शकतो. त्याच्यामुळे आपण थोडं कमी बोललेलं बरं आहे भुवनेश्वर कुमारबद्दल. साऊथ आफ्रिकाचा लेफ्ट आर्म पेसर मार्को यान्सन अतिशय इम्प्रेसिव्ह होता, आपल्याला टेस्ट मॅचमध्ये बघायला मिळाला आणि त्याने लास्ट मॅचमध्ये खरंच चांगली बॉलिंग केलेली आहे. म्हणजे तो एक टी नटराजनच्या सोबत ते काय म्हणतात त्याला बॉलिंग पार्टनरशिप त्याची खूप चांगली झाली होती. आता एकच चेंज मी म्हणेन यावेळेस SRHने करायला हवा, तो म्हणजे उमरान मलिक, जो त्यांचा फास्टेस्ट बॉलर म्हणता येईल, रादर IPLचा फास्टेस्ट बॉलर. त्यांनी 152ने टाकले, पण आपण बघितलं की तो रन्स पण खूप देतोय. सो त्याच्या जागी आणि ह्या विकेटवर त्यांनी जगदीश सुचित जो लेफ्ट आर्म स्पिनर आहे, जो मागच्या काही IPL सीझनला SRH कडनंच खेळत होता आणि त्यांनी चांगली बॅटिंग केलेली आहे खालच्या बॅटिंग ऑर्डरला येऊन. सो मला असं वाटतं त्यांनी तो एक चेंज करायला काही हरकत नाही आहे. चांगलं ऑब्झर्वेशन आहे तुझं. दुसरा स्पिनर या टीममध्ये मला दिसत नाही. वॉशिंग्टन सुंदर एक आहे, पण दुसरा कोणी जेन्युन स्पिनर दिसत नाही. त्यामुळे 3-3, 4-4 पेस बॉलर खेळायच्या ऐवजी जर 2 स्पिनर खेळवलं तर नक्कीच काहीतरी वेगळं घडू शकतं. कारण आपण बघितलंय प्रत्येक IPLच्या मॅचमध्ये आत्ता स्पिनर्स जास्ती हे करतात. काल
आणि यजुवेंद्र चहालनी 4 विकेट घेतल्या, त्यामुळे रशीद खान आहे त्यांना जी हेल्प मिळते. सो हा आय थिंक जगदीश सुचित त्यांना जास्ती महत्त्वाचा 11मध्ये बसवायला काही हरकत नाही आहे. अगदी खरं आहे. आपण म्हटलं होतं मॅचेस ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळेस की इनिशियल स्टेजेसमध्ये विकेट आहेत, थोडंसं गवत जास्त ठेवणार आहेत, जास्त हिरवं तुम्हाला विकेट दिसणार आहे, पण तशी परिस्थिती आता राहिलेली नाही आहे. 20-21 मॅचेस होत आल्यात, त्यामुळे ते गवत कट होतं आहे. नक्कीच तो स्ट्रीप, तो पॅच, तो 22 यार्ड बदलले जातात. बाजूबाजूचं विकेट, असं नाही की एकाच विकेटवरती तुम्ही 4-4, 5-5 मॅचेस खेळता, पण उन्हाचा पण परिणाम त्याच्यावरती पडतो. इतके दिवस झाकलेलं असतं, त्यामुळे आता याच्या पुढच्या आठवड्यापासून स्पिनर्स हे जास्त दंगा करणार आहेत. लक्षात ठेवा, पेस बॉलर्स तेवढं जास्त काही करू शकणार नाही आहेत. तर बघितलं आपण अशा तऱ्हेने काय SRHची टीम असू शकते. ही SRHची आजची टीम आहे. तर बघूयात किती चांगला दंगा आज करते. येऊयात माझ्या टीमकडे, गुजरातच्या टीमकडे. गुजरात टीम आता मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 1 नंबरवरती आहे, 6 पॉईंट्स कमवलेले आहेत, त्यामुळे क्वालिफायर व्हायच्या जवळजवळ जात चाललेले आहेत. त्यामुळे ही गुड न्यूज आहे सगळ्या गुजराती माझ्या मित्रांना की लक्षात ठेवा तुमची टीम चांगली करते. मागची मॅच देखील ते जिंकले होते, ते पण पंजाबच्या अगेन्स्ट ते जिंकले होते. 190, तब्बल 190 धावा त्यांनी चेस केल्या होत्या, आणि ज्यावेळेस 170-180च्या वरती जातो स्कोर त्यावेळेस ती मॅच ही पूर्ण 20-20 म्हणजे 40 ओव्हरची मॅच कंप्लीट होते. अगदी शेवटच्या बॉलपर्यंत मॅच जाते. मी येणारच आहे, त्या प्लेअरचं नाव ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी डिटेल थोडेफार बोलणार. तर साधारण आज बघूया काय असणार आहेत त्यांचे 11 जण जे संघात खेळू शकतात. सुरुवात करूया मॅथ्यू वेड आणि शुभमन गिल हे यांच्या ओपनिंग पेअरपासून. शुभमन गिल अतिशय सुंदर फॉर्मात आहे. 96 केला, 96 केला, माफ करा, 4 रन कमी पडले होते. थोडा माझा लाडका आहे ना म्हणून 2 रन मी दिले त्याला, त्यामुळे त्यांनी 96 धावा केल्या होत्या, पण खूप चांगल्या फॉर्मात तो नक्कीच आहे. त्याच्यानंतर 3 नंबरवरती येतो साई सुदर्शन. नवीन नाव इंट्रोड्यूस त्यांनी केलं होतं, पण मुलांनी त्याच्या नावाचा उपयोग देखील करून घेतला, त्या जागेचा उपयोग करून घेतला. 35 धावा त्यांनी केल्या होत्या. चांगली बॅटिंग त्यांनी केली, पॉझिटिव्ह ॲप्रोच त्याचा नक्कीच दिसलेला आहे बॅटिंगमध्ये, त्यामुळे त्याला तसंच अजून एक संधी देतील असं मला वाटतंय. कारण हे लोक आत्ता ना हे एक्सपेरिमेंट्स करू शकतात. 6 पॉईंट्स आहेत, इतर टीमपेक्षा कॉन्फिडन्स जास्त आहे, त्यामुळे 2-3 नवीन चेहरे आपल्याला दिसू शकतात, पण ह्याला पुन्हा एकदा संधी द्यावी असं मला वाटतंय. त्यानंतर येतो तो स्वतः कर्णधार. 4 नंबरवरती येतो, रिस्पॉन्सिबिलिटी घेतो, जबाबदारीपूर्वक बॅटिंग करतो. 27 रन्स त्याने केल्याच होत्या, त्यामुळे दाखवून दिलं त्याने बॅटनी पण तो करतोय, नवीन बॉल पण टाकतोय. लक्षात घ्या, तो हे चेंजेस कधी करू शकतो ज्यावेळेस त्याला माहिती आहे स्वतःवरती कॉन्फिडन्स येतो. एखादा बॉलर कमी करू शकेल, एखादा जास्त स्पिनर खेळवेल, किंवा एखादा बॅट्समन पण तो वाढवू शकेल जर हा नवीन बॉल टाकणार असेल. मला सांगायला आवडेल की हार्दिक पांड्या त्यांच्या टीममध्ये 2-3 पेसर असताना सुद्धा नवीन बॉल टाकतात, त्यामुळे तो नक्कीच हाय ऑन कॉन्फिडन्स आहे. येस, अगदीच, आणि त्याने ते करावं असं मलाही वाटतंय. त्यामुळे ऑप्शन्स ओपन होतात, तुम्हाला पर्याय तुमच्याकडेचे आहेत ते जास्तीत जास्त उपलब्ध होतात, आणि ते वापरू तुम्ही देखील शकता. त्यानंतर डेव्हिड मिलर येतोय. डेव्हिड मिलर सुद्धा बॅटिंगमध्ये नाव मोठं आहे, पण त्यांना अजून गरज पडत नाही त्याची, कारण वरचे रन्स करतायत, त्यामुळे त्यावरती जबाबदारी अशी काही पडलेली नाही आहे. राहुल तेवटिया हे नाव मला घ्यायचं होतं. मी पहिल्या दिवसापासनं या मुलाविषयी बोलतो की हा दंगा करणार, आणि त्यांनी तसाच केला. 2 बॉल होते आणि 12 रन गरजेचे होते. 2 छगे मारल्याशिवाय पर्याय नव्हता, आणि ह्या पठ्ठ्याने ते करून दाखवलं, आणि लांब मारल्या. म्हणजे वेस्ट इंडिजचा एवढा तगडा बॉलर समोर असताना इंटरनॅशनल प्लेअर, अजून तेवटिया तेवढा झळकायचा आहे इंटरनॅशनल लेवलवर असं म्हणूया आपण, पण त्यांनी ज्या कॉन्फिडन्सनी बॅटिंग केले, म्हणजे मी बघितलं हार्दिक पांड्याने सुद्धा डोक्याला हात लावले, अरे हे काय करतोय हा, त्याला सुद्धा ते डायजेस्ट करणं थोडंसं अवघड होतं. पण एक मात्र खरं आहे की त्याची जबाबदारी थोडी कमी झाली. जर तुमच्या संघात असे ऑलराऊंडर्स तयार होणार असतील तर त्याला नक्कीच आवडेल, आणि त्यामुळे तो त्यांचं स्वागतच करेल. त्यामुळे तेवटिया हे नाव अजून तरी 8-10 मॅचेस मी काय या संघातनं बाहेर काढत नाही आहे. नंतर येईल ते अभिनव मनोहर. हे नाव आहे खरं, इंडियन आहे, भारतीय देशातला खेळणारा आहे, बरंच सारं त्यांनी रन्स केलेले आहेत, बॉलिंग देखील करू शकतो, ऑलराऊंडर एक म्हणूयात आपण त्याला, तोही संघात असणार आहे. नंतर महत्त्वाचा गोलंदाज येतोय, तो उजव्या हाताने उलटं पालटं ऑफ स्पिन, लेग स्पिन सगळं टाकणारा रशीद खान. 3 विकेट काढल्यात, फक्त 22 रन देऊन. मी सांगतो याची इकॉनॉमी बघण्यासारखी असते. T20मध्ये असं म्हटलं जातं, तुम्ही 40 रन जरी दिलेत तरी चांगली बॉलिंग केली असं म्हटलं जातं 4 ओव्हरमध्ये. इथे हा 20, 22, 25च्या वरती रन्स देत नाही आहे, त्यामुळे किती चांगली बॉलिंग करतोय तुम्हाला याचा अंदाज येईल. नंतर येतो तर मोहम्मद शमी. नवीन बॉल जोरजोरात टाकतोय, चांगलं स्विंग करतोय, आणि त्याला साथ देतोय तो लॉकी फर्ग्युसन. दोघंही इन टँडम जे आपण म्हणतो की एकमेकाला साथ देतात. एक जण रन्स थांबवतो, मग दुसरा विकेट काढतो, दुसरा विकेट काढतोय म्हणून ह्याला पण विकेट मिळू शकते, त्यामुळे हँड इन हँड जातात ते दोघं जणांचं खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर मागच्या वर्षी यांनी नवीन एक विदर्भाचा प्लेअर इंट्रोड्यूस केला होता,
दर्शन नालखंडे. यंग मुलगा होता, बॅक टू बॅक विकेट घेतले, असं वाटतं हॅट्रिक घेतो की काय. जर हॅट्रिक झाली असती तर डेब्यू त्याचा अगदी लक्षात राहण्यासारखा झाला असता. पहिली मॅच आणि आपण 3 विकेट घेतोय आणि तेही हॅट्रिकच्या स्वरूपात. पण तसं काही होऊ शकलं नाही. क्रिकेट आहे, ते परत तुम्हाला जमिनीवरती आणतंच. 2च विकेट काढल्या, पण उत्तम बॉलिंग केलेली आहे. नक्कीच 37 रन्स दिल्या आणि त्यामध्ये 2 विकेट त्यांनी काढल्या होत्या. साधारण अशा तऱ्हेनं संघ असेल. मी खूप बोलतो या संघाबद्दल, मला माहिती आहे, कारण तसा तो तयार झाला आहे, तशी बांधणी झालेली आहे आणि ती केलेली हार्दिक पांड्यानी. त्यामुळे त्याला फुल मार्क्स द्यायला पाहिजेत. आता येऊयात टॉप परफॉर्मर्सकडे. SRHचा बॅटर तुला कोण वाटतोय आज? म्हणजे राहुल त्रिपाठी. तो कारण ज्या फॉर्ममध्ये आहे, मी म्हटलं मगाशी तसं की त्याला कळलं रन्स कसे करायचे या IPLच्या ह्याच्यात, आणि तो छान SRHच्या बॅटिंगची बांधणी करतोय असं मला वाटतंय. नंबर 3ला येऊन तो ॲग्रेसिव्ह दाखवतोय, ॲग्रेशन दाखवतोय, रन्स रोटेट करतोय. परफेक्ट बॅटर आहे तो SRHसाठी. अगदी खरं आहे. आपण बोललो होतो की 10 रन एकदा राहुलच्या झाल्या की त्याला तुम्ही आउट करू शकत नाही. खूप अवघड आहे त्याला आउट करणं. त्यामुळे त्याच पद्धतीने तो बॅटिंग करतोय. बॉलरबद्दल काय सांगशील? मी बॉलरबद्दल सांगेन की टी नटराजन, कारण तो लेफ्ट आर्म पेसर आहे. त्याच्याकडे प्रचंड छान व्हेरिएशन्स, आणि त्या व्हेरिएशन नुसतं असून उपयोग नसतो. त्या व्हेरिएशनला आपण कधी कसं उपयोग करून घ्यायचं हे त्याला चांगलं माहिती. त्यामुळे माझ्यासाठी नक्कीच टी नटराजन हा SRHचा बॉलर आहे. आणि ऑलराऊंडर म्हणायला गेलं तर वॉशिंग्टन सुंदर. फर्स्ट 6 ओव्हर्स बॉलिंग टाकतो, शेवटच्या 5मध्ये टाकू शकतो. बॅटिंगला कुठेही गेलं तरी तो फटके मारतो लांब लांब. आपण ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये सुद्धा पाहिलेलं, आणि आत्ताच्या IPLमध्ये पण आपण बघतोय की तो खरंच चांगली एक प्रॉपर ऑलराऊंडर जे करणं अपेक्षित आहे, तो रोल त्याचा खूप चांगला निभावतोय. त्याच्यामुळे नक्कीच वॉशिंग्टन सुंदर. वॉशिंग्टन सुंदर आहे ऑलराऊंडर SRHसाठी तुझा टॉप. पण हे लोक कधी क्लिक करतील याला खूप महत्त्व द्यायला पाहिजे, कारण आता आणि ती वेळ आली आहे, क्लिक करायला पाहिजे. जर तुम्ही असं 3 नंबर खालनं 3ऱ्या नंबरला असाल तर त्याच्या पुढच्या 4 मॅचेस लागोपाठ जिंकणं खूप गरजेचं आहे तुम्हाला. त्यामुळे वेगळं प्रेशर आहे, आणि असं म्हटलं जातं प्रेशर जर असेल तर कधी कधी परफॉर्मन्स चांगला होऊन जातो. बघूयात काय होतं. मी तुला ह्याच्यावरनं एक सांगेन की काही असे प्लेयर्स असतात की त्यांना प्रेशर दिलं की ते चांगलं करतात. सो SRH मला असं वाटतं अशी टीम आहे की त्यांना नक्कीच चेन्नईला हरवल्यानंतर खूप कॉन्फिडन्स मिळालेला आहे. तोच कॉन्फिडन्स आज वापरतायत का बघूया गुजरातच्या अगेन्स्ट. येऊयात गुजरातच्या टॉप परफॉर्मर्सकडे. बॅटर सर्वात पहिले बघूयात, मला नाव घ्यायचं शुभमन गिल. नामी काफी आहे, पण आता पहिले काय कर, पहिल्या त्या 4 रन कर ज्या मागच्या मॅचच्या बाकी आहेत, आणि मग परत शून्यपासून सुरुवात कर. कारण नवीन बॉल आहे, नवीन बॅट, तुझ्यासमोर बॉलर असणार आहे, नवीन मॅच आहे. त्यामुळे शांत डोक्याने बॅटिंग करणं गरजेचं आहे. याला चांगलं माहिती आहे, याला कळतं कसं करायचं. येऊयात बॉलरकडे. बॉलर म्हणाल तर रशीद खान शिवाय दुसरं नाव या संघामध्ये असणार आहे. हार्दिक पांड्याचं नाव मी पुढे जाऊन घेईन, पण आत्ता नको. आत्ता रशीद खानचं मला नाव घ्यायचं आहे. ऑलराऊंडरमध्ये म्हणाल तर हार्दिक पांड्याचं नाव येणारच आहे, कारण त्याच्या व्यतिरिक्त ही टीम पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही त्याला या संघाच्या बाहेर, म्हणजे म्हणण्यापेक्षा परफॉर्मर्स करण्याच्या बाहेर त्याला ठेवू शकत नाही. त्यामुळे साधारण असे हे टॉप परफॉर्मर आजचे असतील. आपण बघितले दोन्ही साईडचे परफॉर्मर. येऊयात प्रेडिक्शन स्कोअरकडे. साधारण काय तुझा अंदाज आहे आज? खरं सांगायचं तर ह्या विकेटवर प्रेडिक्शन करणं मगाशी म्हटलं तसं अवघड आहे, पण मला असं वाटतं 150च्या पुढे जायला काही हरकत नाही. मी 150 मुद्दाम म्हणलंय कारण तिथे कमी स्कोअर पण झालेला आहे, 123, 130 आणि 180 पण झालेला आहे. त्यामुळे 150 प्लस काय हरकत नाही. तू आज सेफ खेळतेस, म्हणजे काहीतरी मध्ये होईल असं वाटतंय. येस, पण तसं बघायला गेलं तर विकेट आणि आउटफील्ड 160-170चा जवळपास आहे. आज बघूयात आता किती रन्स होत आहेत. दिग्गज म्हणतात की 150 वरती धावसंख्या पोचेल. बघूया आपण थोड्या वेळातच आपल्याला कळेल. येऊयात आता आजच्या आपल्या सेक्शनकडे, ज्याचं नाव आहे किस्से ड्रेसिंग रूमचे, किंवा तुमचे किस्से आम्हाला ऐकायचे आहेत खरे, ड्रेसिंग रूम मधले देखील आणि ग्राउंडवरचे देखील. आज काय किस्सा सांगतेस? आज मी किस्सा सांगणार आहे तो म्हणजे थोड्या प्रमाणात अनुभवलेल्या स्लेजिंगचा. ओके. म्हणजे आम्ही एक इंग्लंड अगेन्स्ट प्रेसिडेंट 11 ची प्रॅक्टिस मॅच खेळत होतो आणि मी बॅटिंगला आले. त्याच्यानंतर थोडे सेट व्हायला सगळ्याच बॅट्समनला पहिल्यांदा खेळतो म्हटल्यानंतर वेळ लागतो, पण थोड्या जर डिफेन्स केला, 1-2 ओव्हर झाल्यानंतर सिंगल डबल चालू होत्या. हळूहळू ऐकायला यायला लागलं, स्कोर सम रन्स, हिट सम शॉट्स. ओके, मग थोड्या वेळाने असं अनुभवायला लागलं की मी क्रीजमध्ये असताना सुद्धा डोक्यावरनं थ्रो कीपरकडे यायला लागले. म्हणजे फर्स्ट टाइम असं झालं की हे स्लेजिंग मी एन्जॉय करत होते, कारण मला खूप मजा येत होती. मला फारसा काही लोड नव्हता आणि त्यांना थोडंसं इरिटेट व्हायला लागलेलं की मी काही जास्ती करत नाहीये, करायला पाहिजे, चावी मारणं जे आपण म्हणतो, पण ती मजा होती एक. ग्रेट. स्लेजिंग सुद्धा तुम्ही कसं घेता हे देखील खूप महत्त्वाचं आहे. पॉझिटिव्हली घेतलं तर
काहीतरी चांगलं होऊ शकतं ते आपण बघतोच एक्सपिरियन्समध्ये. असेच खूप सारे किस्से तुम्हाला आम्ही ऐकणार आहेत. हे किस्से तुम्हाला कसे वाटतात आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर येऊयात पुन्हा आता आजच्या मॅचकडे. आजची मॅच कोणाकोणाची जाणून घेऊयात. आजची मॅच आहे शुभमन गिल वर्सेस मार्को यान्सन. 6 फुटी बॉलर आहे, लेफ्ट आर्म जोरजोरात टाकतो. शुभमन गिल सुद्धा काही कमी उंचीचा नाही आहे, तो पण जवळपास 6 फुटी आहे. शॉट टाकला तर बाहेर मारणार आहे, लक्षात ठेव. मार्को यान्सन तुलाही धोक्याची घंटा असू शकते. त्यानंतर ही मॅच आहे हार्दिक पांड्या वर्सेस वॉशिंग्टन सुंदर. ताकद आणि परत ब्रेन दोन्ही समोरासमोर येणार आहे, त्यामुळे वॉशिंग्टन कसं टाकतोय बघायला मजा येईल. अजून ही मॅच आहे राहुल त्रिपाठी. खूप मोठं नाव तू घेतलं होतं आज बॅटिंगसाठी. राहुल त्रिपाठीच्या समोर असणारे रशीद खान. फिरकीचं जाळं तो विणणार आहे त्याच्यासमोर. बघूया हा मासा आज गळाला लागतोय का. अशी सुंदर मॅच ही होणार आहे. तर कुठेही जाऊ नका, ही मॅच पहा आणि आम्हीही तुमच्या भेटीला येत राहणार आहोत. अशाच मॅच तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तर थोडीशी कल्पना तुम्हाला देतो उद्याच्या मॅच संदर्भात. उद्या मॅच होणार आहे CSK, ज्यांना की आपलं खातं उघडायचं. ही मॅच त्यांच्याकरता महत्त्वाची होऊ शकते. CSK खेळणार आहे ते RCB बरोबर आणि ही मॅच होणार आहे DY पाटील वरती. याच ग्राउंडवरती उद्या बॅक टू बॅक मॅच आहे. आजही इथेच आहे, उद्याही तिथेच आहे. 7:30 वाजता ती मॅच असणार आहे. ती मॅच आम्ही तुमच्याबरोबर घेऊन येणार आहोत तुमच्या समोर 4 वाजताला. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.